स्वयंचलित स्क्रू फीडर कसे चालवायचे याचे प्रशिक्षण. बॉक्स उघडा, सर्व सामान बाहेर काढा. ऑपरेटिंग सूचना, चाचणी स्क्रू, वीज पुरवठा. फोम व प्लास्टिकची पिशवी काढून घ्या. फोममध्ये आणि संरक्षणाखाली अजूनतपणाची साधने. हे स्क्रू फीडर आहे. कव्हर उघडा, मध्ये फीड स्क्रू. वीज पुरवठा घाला. पॉवर चालू करा, ओपन बटन दाबा. स्क्रू आपोआपच ओळीत येतात. स्क्रू ड्रायव्हरने स्क्रू निवडणे. प्रदर्शन स्क्रीन शो स्क्रू प्रमाण सांगितले. स्पेस रेस लहान स्क्रू साठी लागू.